हो, इथे आपण नाश्ता करायला थांबलो होतो. हेच ते हॉटेल. इथे नाश्ता केला. आता 9:30 वाजलेत. आता घरी चाललं. घरी नाही, सॉरी, जिथे जायचं होतं त्या डेस्टिनेशनवर चाललंय. खाऊन पिऊन झालं. आता इथे मसाला डोसा मागवला होता, त्याच्यानंतर पावभाजी मागवली होती आणि मिक्स भाजी मागवलं होतं. तर तिन्हीचं बिल झालं 200 रुपये. पण याच्यामध्ये मला फक्त आवडलं ते भजी आवडले. मूगचे भजी होते आणि बटाट्याची भजी होते, तेच आवडले. बाकी काय नाही आवडलं. तुला? तू ड्राईव्ह करणार आहे? घरी जायचं की कुठे जायचं आपण? तू ड्राईव्ह कर, मला प्रॉब्लेम नाहीये. इम्पॉर्टंट बोलायचंय. तुमचा हा लाडका वाघ्या किरण मला ह्याने प्रॉमिस केलेलं लग्नाच्या आधी हा मला नंतरला गाडी शिकवणार आहे, पण आम्हाला गाडी शिकवतच नाहीये. आधी की नंतर? लग्नानंतर ऑब्व्हियसली. हे माझ्यातर्फे तुला गिफ्ट. ठीक आहे, मग दुसरा देतो. गाडी शिकवणार आहे. यांना विचार. सांगा ना याला, कमेंटवर कमेंट करा, मला गाडी शिकवायला सांगा याला प्लीज. हिला गाडी मला रिझन देतो वेगवेगळं. हिला गाडी शिकवायला मला गाडी चालवायला भेटणार नाही, म्हणून मी शिकवत नाही. मला पण तर भेटली पाहिजे चालवायला, मग तूच चालवशील. काय? ठीक आहे, या गोष्टीवर विचार करू. आपला नाश्ता झाला आणि आपण आता निघालोय. आपला नाश्ता झालाय, आता आपण निघालोय टुवर्ड्स माळशेज घाट. तर आपल्याला इथलचे भजी सोडून काहीच आवडलं नाही आहे. पावभाजी पण नाही आवडली. पावभाजी तर पूर्ण मसाला तर लागत होता, फक्त मसालाच होता असं वाटत होतं. आणि मसाला डोसामध्ये ती बटाट्याची भाजी तर टेस्टलेस होती, पण काय ऑप्शन नव्हतं. पैसे तर तो पूर्णच घेणार होता, आवडो न आवडो. आणि अन्नाचा अपमान नाही झाला पाहिजे, त्यासाठी आपण सगळी भाजी संपवली, भजी संपवले. एवढ्यामध्ये भजीच आवडली आपल्याला. एनिवेज आय गेस तिथे आपण मिसळपाव किंवा वडापाव असं काहीतरी ट्राय करायला पाहिजे होतं, पण सकाळी सकाळी काय खाल्लं नव्हतं आणि ऑइली खायचं नव्हतं, त्यामुळे काय आपण ते सगळं ट्राय नाही केलं. तरी ते मसाला डोसानी पोट नाही भरलं, म्हणून आपण बोललो जाऊन दे भजी ट्राय करूया, म्हणून भजी ट्राय केले. 200 व्हील नॉट वर्थ. फायनली एका डेस्टिनेशनला पोचलो. मेन डेस्टिनेशन हे नाही आहे, पण थांबू थोडा वेळ, बसू. असं फायनली आपण जिथे पोहोचायचं होतो तिकडे पोचलो आहे. सो हेच होतं आपलं डेस्टिनेशन.
आणि आपण पोचलोय. इथे थांबूया, अजून आत नको. खूप टाइम याच्या बाजूने गेलो, याच्या जवळून गेलो, पण कधी इकडे नाही आलो. आणि ह्या टायमाला फायनली आलोय आपण. इथलची गावकडी मंडळी कपडे धुतात इथे. इथे बसायला नाहीये. आपण अजून पुढे जाऊया, त्या रस्त्याने स्ट्रेट पुढे जाऊया. ते का तिकडून जिथून आपण खालती उतरलो तिकडून पुढे जाऊया. हा भारी वाटतं यार. पिंपळगाव धरण, पिंपळगाव जोगवा धरण, जोगा धरण. आपण दुसरीकडून बघू, म्हणजे पुढे जाऊन बघू कुठे काय असं थांबायला भेटतंय की काय, किंवा बसायला भेटतंय की काय. वाव, हो म्हणजे इथून गेलो खूप वेळा. हां, या साईडला आतमध्ये नाही आलं तर इकडे फर्स्ट टाइम आहे. बाजूला पाणी आहे आणि पाण्याच्या बाजूला असं राईड करतोय, भारी वाटतंय. वा, हे धरण खूप मोठं आहे. हे बघायला गेलं पण हे समुद्र नाही आहे, धरण आहे. खूप साऱ्या नदींचं जिथं मेलाव होतो, सो तसंच हे एक धरण आहे. सिरियसली म्हणजे पावसाळ्यात अजून पाणी वाढत असेल तर या रस्त्यावर येत असेल ना. ह्या साईडला माती आहे, ह्या साईडला पाणी आहे. हे दृश्य बघून असं मला वाटतं ते डोंगर का पाणी आम्ही लहानपणी खेळायचो, सो तसं हे इथे पण खेळू शकतो, पण पाण्यात गेलं तर वरती येऊ नाही शकत. सो नाही खेळायला बरं. बरोबर साईडनीच पूर्ण रस्ता आहे. आणि याच रस्त्याने आपण अजून पुढे गेलो तर आपल्याला काळूचा धबधबा किंवा काळू वॉटरफॉल बोलतो, तो पण इकडेच आहे. पाणी यार काय वाटतं ते, म्हणजे पाण्याचा कलर चेंज झाल्यासारखं वाटतोय. मगाशी ब्लूइश वाटत होता, आता ग्रीनिश वाटतोय. आणि मेन म्हणजे कितपर्यंत ते बघायचंय. अरे पाणी खतम ही नहीं होता. मस्त. याच्यासाठी आपण सकाळी 6:30ला निघालो, म्हणजे लवकर निघायचं होतं पण झाला लेट. 6:30ला हे गोष्ट बघण्यासाठी. आपल्या महाराष्ट्रात अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत जे बघायला मजा येते.
बीचपेक्षा तरी हे खूप मला भारी वाटलं. बीच वाट लावली आहे ही गोष्ट जास्ती कोणाला माहिती नाही म्हणून चांगलं आहे. हा इकडे जो लेफ्टला जातो हा जातो काळूच्या धबधब्याकडे. काळू धबधबा इथून रस्ता जातो. लोक इथं पाण्याची मजा घेत आहेत. थांबून आपण पुढे थोडं असंच राऊंड मारत. कोणीतरी टेंट पण लावलाय. सो आय गेस नाईट स्टे केला इथे. यार हा धबधबा आहे की मस्करी आहे. अजून पण खतमच नाही होते. असं करत करत मला वाटतं आपण त्या गावी पोहोचणार आहोत. हे बघून मला गाणं आठवलं. आज ब्ल्यू है पानी पानी. आणि याच पाण्याचं आय गेस या साईडला पण ते पाणी खालतून झिरपून जे येतं. सो ते पाणी झिरपून मला वाटतं या लेफ्ट साईडला आलंय. लेफ्ट साईडला पण पाणी दिसत आहे. कंटिन्यू चालूच आहे. ह्याच्यामध्ये विहिरी पण दिसत आहेत. 1 2 3 विहिरी दिसल्या मला आतापर्यंत. वाव. सो फायनली अजून एक माझी विश लिस्ट मधले अजून एक माझा प्लॅन सक्सेस झालाय. अजून लवकर आलं असतं तर अजून मजा आली असती असं आता मला वाटतं. नाही आता संपेल कारण का इथे पाणी अजून पुढे तर दिसत नाही आहे. आणि बरोबर हा पाण्याच्या बाजूने असा रस्ता बनवला आहे. मासे पण पकडतात लोक याच्यामध्ये. भारी. ते बदक आहे ना. तो कोणता पक्षी आहे. तेव्हा तिकडे पण आहेत. सो आय गेस आपल्याला आता थांबवून यू टर्न मारायला लागेल कारण का हे संपलं. पुढून आपण यू टर्न मारूया. असं थंड वारा पण लागतोय. सो हे आलं आहे पिंपळगाव. इथे होतं पिंपळगाव जोगा धरण. सो हे आहे पिंपळगाव म्हणून याला म्हणतात पिंपळगाव धरण. नमस्कार मित्रांनो. फायनली 11:30 वाजलेत आणि आवाज येतो की नाही माहिती नाही. वारा खूप आहे. पाण्याचा आवाज आहे. तुमच्यापर्यंत आवाज पोचतो की नाही पोचत माहिती नाही. फायनली जिथे पोचायचं होतं पिंपळगाव धरण, पिंपळगाव जोगा धरण, तो तिकडे आपण पोचलो आहे. आणि खूप भारी वाटतं. म्हणजे इथे खूप वेळा आलो इथे. फायनली इथून गावी जाताना आपला बाजूनेच रस्ता आहे. खूप वेळा वाटलं थांबावं तेव्हा ST मध्ये यायचं किंवा कारमध्ये यायचं. सो घाई असायची गावी पोचायची. एक्साइटमेंट असायची गावी पोचायची. त्यामुळं कधी इथे थांबलो नाही. फायनली मेन म्हणजे पाणी एवढं भरलं आहे ना.
कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून असेच तुम्हाला पुन्हा व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओला आवड चॅनलला व्हिडिओ ठीक आहे बघितलं चुका काढल्या म्हणून ती पण माझ्या चुका काढल्या. एनिवे इट्स ओके. सो चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडली तर शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत मी एन्जॉय करतो आणि मी आपला ब्लॉग इथे संपवतो. अजून आपला लंच बाकी आहे. सो लंच कुठे करणार काय करणार ते माहिती नाही. प्रांजलीमध्ये तर नाहीच करणार हे एवढं नक्की झालं. आता बघू कुठे भेटतं. टिल देन बाय बाय, टेक केअर. असेच फिरत राहा, मजा करा. आयुष्य खूप मोठं. एन्जॉय.